नमस्ते. नमस्ते सर्वांना. सर्वात जास्त प्रश्न परवाच्या व्हिडिओनंतर आलेत की बोर जे मारले आपण बोरवेल त्याला पाणी लागलं का. बरोबर. तुला विचारतो मी. मला विचारतोय. हां, पाणी लागलंच नाही बघा ना, टेन्शन आलंय. तर त्याचं उत्तर असं आहे 50% येस 50% नो. अजून 100% नो नाही आहे किंवा 100% येस नाही आहे. आता मी तुम्हाला सर्व स्टोरी सांगतो, कारण जर फ्युचरमध्ये तुम्ही जर कोणी मारता आहे किंवा आमच्या आजूबाजूवर जर बघताय तर आपल्यामुळे त्यांचा तरी काहीतरी फायदा होऊ दे. होय. आमचं नुकसान झालं तर सर्वांचंच नुकसान नको होऊ दे. नुकसान तर नाही झालं, 50-50 आहे. 50%. आता काय स्टोरी आहे ते तुम्हाला मी सर्व सांगतो आणि किती लागले ते सुद्धा सांगतो, म्हणजे समजेल की बोरवेल मारणं आता काही कॉस्ट लागली होती. सर्वात आधी बघा बोर दाखवूया तुम्हाला. हे बघा इकडे हे काय करून ठेवलं सांग मम्मी हे जरा. ते पाणी उपसायचा होता ना आतला, म्हणून त्याच्यात पंप टाकला होता. हां, पंप टाकला, तो पंपच येत नाही. तो चिकटपणा त्याचा निघाला नाही होता ना, म्हणून तो खाली चिकटून बसलाय. पंप अडकला म्हणजे. पंप अडकलाय आतमध्ये. आधी पंप काढायचा प्रयत्न केला, प्रयत्न खूप केला पण तो येतच नाही आहे. नाही येत जाम आहे? बसलाय. हां, तर सर्व स्टोरी सांगूया बघा. लास्टच्या 2 दिवसा अगोदर व्हिडिओमध्ये दाखवलं होतं ना की आपण बोर मारली, पण त्या दिवशी काय झालं, आमच्याकडे पाणीच नव्हतं आणि बोरला बोलतात ना साफ करण्यासाठी 500 लिटर ते 1000 लिटर पाणी हवं होतं आणि आमच्याकडे काय 200 लिटरच पाणी होतं, म्हणजे नाहीच्या बरोबर पाणी होतं. ते फ्लशिंग म्हणतात, म्हणजे पाईप साफ करणं म्हणतात, ते व्यवस्थित झालं नाही. बरोबर. त्यामुळे सर्व घाण अडकली. त्यानंतर मग आपण पंप आणले, प्रोसिजर केली, पंप टाकले. पंप टाकला आणि एक दिवशी आहे ना पाणी पण आला. हां, मग परत आम्ही एक दिवस गॅप घेतला. एक दिवस गॅप घेतला आणि परत पंप टाकून ठेवला ना. तिसऱ्या दिवशी तो पंप खाली जाम झाला. तो जाम झाला पंप. हां, मग आता पाणी नाही येत आहे. पाणी नाही येते. पंप निघाल्याशिवाय कसं माहिती पडेल पाणी येतो का नाही, तो पंपच अडकलाय ना. हां, तर मम्मीला माहिती आहे का, मला विचारूया. मम्मी किती खर्च झाला माहिती आहे तुला? नाही, तू किती सांगितला? अजून खर्च आहे ना भरपूर. ऑलरेडी खर्च झालेला माहिती आहे किती झाला? नाही झालेला माहिती नाही. हां, तर ते सांगूया. तुम्हाला पण डिटेल सांगतो बघा. तू जरा बस. जरा. हां, तू बस सावलीत बस. चला आता बसूया आणि तुम्हाला सांगतो व्यवस्थित, म्हणजे तुम्हालाही समजेल. तुला खरं माहित नाही आपला किती कॉस्टिंग झाली, बोरला किती खर्च असतो. तू तरी 1 लाख म्हणाला होता ना. हां, जे म्हणतात 50-60 हजारात बोर बनते तर ते नाही पॉसिबल. मी तुम्हाला सर्व सांगतो बघा. खोदकाम असते, 300 फूट खोदली, त्याचे गेले 25,000. बरोबर. 25,000 खोदण्याचे झाले. त्याच्यामध्ये केसिंग पाईप लागतो. केसिंग पाईप 40,000चा पडला. म्हणजे खोदकाम आणि पाईप, म्हणजे जे सुरुवातीला दाखवलं होतं ना, म्हणजे बघा हे फक्त एवढं, हे खोदकाम, खोदलेलं खड्डा 300 फूट आणि हा जो पाईप टाकला ना आतमध्ये, हा आणि हा, समजतं मम्मी? तर त्याचे झाले 40,000 आणि 25,000, म्हणजे किती झाले? 65,000. खोदकामाचे 65,000. नंतर त्याला लागतं पंप, वायर, रस्सी, मग त्याचे नट बोल्ट, पॅनल, पंप पॅनल हे सर्व लागतं. त्याचे झाले 41,000. किती झाले मग? 60, 65 आणि 41, 60 + 40, 100, 1,06,000. 1,06,000. 500 रुपये गेले टेम्पोला आणि 3,500 रुपये गे मजुरीला, म्हणजे जे पंप बसवण्याने येणार. 3,500 आणि 500 4 झाले आणि ते 1,06,000, म्हणजे अजूनपर्यंत 1,10,000 रुपये गेलेले आहेत त्याच्यात. तरी पाण्याचा पत्ता नाही. तरी पाणीचा पत्ता नाही बोलू नाही शकत. आपली स्टेप बाय स्टेप चुकी कुठे झाली हे मी सांगतोय. पहिल्या ज्यावेळी बोर मारली ना त्या दिवशी पाणी पाहिजे होतं, पण कुठेच पाणी नव्हतं रत्नागिरीत. मोठ्या मोठ्या टँकरवाल्यांकडे पण नाही आणि कुठेच नाही. तर त्या दिवशी ते फ्लशिंग करून नाही गेले आणि ते फ्लशिंग नाही केल्यामुळे आतली जी घाण आहे ती पूर्णपणे बाहेर नाही आली. तरी ते सांगतात आहे की अर्धा इंचाचा झरा लागला आहे असं ते खोदकाम करणारे बोलतात आहेत. पण ते एवढं काय पाणी बाहेर येताना आपल्याला दिसलं पण नाही. जे काय चिक्कल होती ते आपलंच पाणी होत होतं त्याने हे करत होतं. तो तिकडे पण मला डाऊट होतं की पाणी लागलं की नाही. नंतर मग आम्ही मोटर टाकलं, ते पण मोटर पण 21 तारखेला खोदली होती आणि 25-26ला मोटर टाकली. तेव्हा पण 4-5 दिवस गॅप झालं. तो पण एक प्रॉब्लेम झाला. मोटर टाकली तर टाकली, ज्या दिवशी टाकली त्यातून पाणी काढलं, तुम्हाला मी दाखवेल, ते पाणी निघालं पूर्ण, जेवढं साठलेलं होतं ते. तर साठलेलं पाणी होतं पाणी, म्हणजे तो पाणी आला ना त्याच्यामध्ये. अजून तो पण डाऊट आहे मम्मी मला, तो साठलेला पाणी होता का आपण टाकलेलं पाणी खाली राहिला. आपण टाकलेलं एवढा कसा असेल, हे सगळं एवढी माती सगळी आली म्हणून हेच सर्व डाऊट आहेत. म्हणून 50-50 आहे. टोटल पाणी लागला ह्याची पण गॅरंटी नाही, पाणी नाही लागला ह्याची पण गॅरंटी नाही. येत होता पण हां, पाणी आता टाकल्या होता काय येत होता चिखल आणि पाणी. हां, तर आता ह्याची आता बघा अजूनपर्यंत 1,10,000 रुपये खर्च झालेले आहेत. आता काल सुद्धा आले होते बघ,
त्यांची पण 2,000 रुपये काल मॅन्युअली म्हणजे 4 माणसं बोलवली होती पंप हाताने काढायला. ते हाताने निघत नाही एवढं खाली जाम झालेलं आहे ते. तर त्याचे 2,000 रुपये अजून गेले. अजून एक ते काय बोलले, जर हे मॅन्युअली म्हणजे माणसांनी थ्रू नाही निघाला तर ह्याला मशीन मागवावी लागेल. आणि जे एक्सपर्ट असतात जे कॅमेरा टाकून खाली बघतात, म्हणजे बोर असं पण नाही की बोर मारले आणि आयुष्यभर तुम्हाला पाणी मिळालं असं नाही. त्यांना विचारलं हे प्रॉब्लेम्स होतात का, बोलतो होतात 2-3 वर्षांनी हे प्रॉब्लेम्स पण होतात. पाणी पंप अटकतो, पंपात कचरा बसतो तर पंप काढावा लागतो. तर बोलतात ना मेंटेनन्स, ह्याला पण मेंटेनन्स आहे. कोणतीच गोष्ट लाईफटाईम फ्री नसते, तशीच ही पण होती. तर हां, तर 1,12,000 तर गेले माझे आतापर्यंत. आणि जर ते स्पेशलिस्ट बोलवायला लागले ना, कॅमेरा टाकतील खाली कुठे अडकलं आहे, कसं अडकलं आहे, प्रेशरने काढायला, तर त्याचे 10,000 ते 15,000 काढण्यासाठी आहे. म्हणजे अजून पाणी लागलं नाही आणि आज फुल गॅरंटी असते ना की पाणी नाही आहे, तर हा पुढचा खर्च तरी गेला नसता. बरोबर. तर ते एक आहे. म्हणजे आमची कुठे चुकी झाली तशीच दुसऱ्यांनी कोणी चुकी नाही करायला पाहिजे. वेळेवर पाणी न मिळणं, वेळेवर बोलतात ना हे न करणं. आणि खोदकाम करणाऱ्यांनी पण एक जरा सिन्सिअरली सांगितलं पाहिजे की लागला की नाही लागला. नाही लागलं असं तर केसिंग पाईप टाकायची गरज नव्हती. ते 25,000च गेले असते सुरुवातीचे खोदायचे ना, तर पाईपचे गेले नसते, पाईपचे नाही तर मोटरचे गेले नसते. तर ते म्हणाले की लागलं आहे. तरी आता एकदा लास्टदा परत ती मोठी गाडी जी आपण दाखवली होती बघा पंपासाठी, ती मी मागवली आहे. आता एवढे खर्च केले तर 5,000 रुपये अजून खर्च करून बघूया. ती येणार, ती फ्लश करणार आणि मग त्यानंतर पंप टाकून बघूया. पाणी लागलं तर वेल अँड गुड, तुम्ही सर्वांनी पण प्रे करा. पण 50% येस आहे, 50% नो आहे. आणि खर्च बोलला तर 120पर्यंत, 125, 130पर्यंत आपला हा जाणार. पण माझ्या हिशोबाने जर हे ना एक टोटल बोलतात ना, जे बोर मारणाऱ्यांनी मला काय डायलॉग मारला माहिती आहे का, हां एक प्रोसेसला सांगतो. सुरुवातीला ते नारळ घेऊन पण आले होते आणि नारळ तिकडे उभा सुद्धा राहिला होता. हे मम्मीनी पण बघितलं. आणि नारळ पडायचा पण असं, म्हणजे त्यांना करंट यायचा तो तिकडे बरोबर पडायचा. मग रॉडनी पण टेस्ट केलं तर ते सुद्धा केलं. त्या टेस्टनी पण त्याच पॉईंटला बरोबर होल मारलेला आहे. बरोबर. तर आता 50% येस, 50% नो. आणि आता पुढे बघूया. आता अजून जी प्रोसेस आहे ती करून बघूया. पाणी लागलं तर ठीक, नाहीतर मग आपल्याला ना परत बोर मारायचा विषय काढणार तर नाही मी, कारण ऑलरेडी लॉसमध्ये आहे पूर्ण. जर पाणी नाही लागलं तर खूप मोठा लॉस झाला माझ्यासाठी. हा सर्वात पहिला लॉस असेल एवढ्या सर्व बांधकामामध्ये. आणि बोर मारणाऱ्यांनी जे डायलॉग काय मारला होता माहिती काय, की बोर हे 99% लक असतं बोलतात. म्हणजे 99% किंवा जे दुसरे मारणार ते काय बोलले, हे जुगारच झालं आहे शेवटी. लागलं तर लागलं, नाही तर मग नाहीच लागलं. मग असं पण आहे सिस्टम. आणि जिकडे बहुतेक सर्वीकडे पाणी लागतं, पाणी आहे त्याच्यामध्ये. मला पण असं 50% वाटतं पाणी आहे. कारण ज्या सेकंड टाईम आम्ही जेव्हा पाणी उपसला होता ना पंप टाकून, तेव्हा पाणी खूप आलं होतं. आता ते सर्व जाम झाले असेल वाटतं. सिमेंट खाली पण कसं एकदम पावडर असेल, ते सिमेंट कसं आपलं ब्लॉक करतं सर्व, ते तसं झालं असेल. तर पाण्याने साफ होऊन तर ते आलं तर आपलं होऊ शकतं. तर तुमचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल की बोरला पाणी लागलं की नाही. तर त्याचं उत्तर मम्मी काय आहे, त्याचं उत्तर येस आहे आणि नो सुद्धा आहे, दोन्ही आहे. मी तुम्हाला खर्चसुद्धा सांगितला किती खर्च होतं. तरी हे आमच्या 300 फूटचा खर्च आहे. बरोबर. त्यासोबतच दीड HP पंप लावलेला, पॅनलसुद्धा चांगला लावला आहे. जे पाईप होते ते पण फिनोलेक्स कंपनीचे चांगले लावलेले, मटेरियल चांगलं वापरलं आहे. तर मम्मीला आणि मला तर होप आहे 50% लागेल पाणी. आता जे प्रोसिजर राहिलं बाकीचं बघा, हे पण सुद्धा असं करून ठेवलेलं, म्हणजे ते काल प्रयत्न करत होते काढायचं तर निघतच नाही. आणि हे जेव्हा बाहेर काढाल ना, ते एवढी मोठी पाईप आहे की पूर्ण एवढ्या लांब भर जाते ना, पूर्ण एरिया पूर्ण जाते ना. 300 फूट म्हणजे किती झालं बापरे, खूप झालं ना. पाणी समजा थोडा पण झरा लागला तर खाली साठेल पण एकदम. बरोबर ना. आपल्याला काय 2-2 दिवसांनी पण पाणी लागलं ना तरी बस. आणि अजून एक गोष्ट आहे की आम्ही हे मे महिन्यात मारलेलं आहे. आणि आता काय प्रॉब्लेम झाला आहे की ना ग्राउंड लेवल पाणी ना, ग्राउंड लेवल वॉटर जे बनतो आपण अंडरग्राऊंड वॉटर, ते एकदम कमी झालेलं आहे सर्वीकडे. आपल्याकडेच नाही तर खाली पण पूर्ण रत्नागिरीमध्येच कधी पाणी पुरवठा होत नाही बघ. त्याच्यामुळे टँकर पण येत नाही होते ना. हां, टँकर पण आले नाही. सध्या आता भरून ठेवलेलं आहे. आणि ह्यांच्याशी बोलणं झालं आहे, जे पंप खोदणारी गाडी होती ना, ती परवा दाखवलेली मोठी गाडी, त्यांच्याशी बोलणं झालं आहे. ते येतील एक आज उद्या किंवा परवामध्ये येतील आणि एअर मारून, प्रेशर मारून ते पंप बाहेर काढतील आणि फ्लश पण करतील. फ्लश तर करतील. त्यासाठी बघा अजून एक बोलतात ना वस्तू रेडी करून ठेवली मी, ते तुम्हाला दाखवतो. म्हणजे बोलतात ना एक खर्च व्हायला गेला त्याचं मल्टिपल खर्च कसे होतात ते पण बघा. इथे हे आणून ठेवलेलं आम्ही. तर हे कशासाठी उपयोगी आहे मग मी सांग.
हे आपलं पाठी बांधायला आहे आणि नाही, नाही. हे प्लास्टिक ना हां इथे आता ते पंप काढल्यावर जो वर सुद्धा साफ करणार ना तर त्याला पाणी आणि माती वर उडणार. बघा ह्याच्यात आम्ही 1000 लिटर पाणी टाकणार. पंप काढणार पहिला स्टेप. दुसरा स्टेप 1000 लिटर पाणी टाकणार. हा पाणी टाकणार आणि तो फ्लशने जेव्हा बाहेर येईल चिखल बाहेर येणार. चिखल बाहेर येणार. तर चिखल आला बाहेर तर पूर्ण आपल्या त्याच्यासाठी हे प्लास्टिक बांधायचं घराला. हो आपल्या पूर्ण बंगल्यावरती उडू नये आणि अजून घाण होऊ नये म्हणून हा प्लास्टिक आणला. आणि हा प्लास्टिक पण आता मला हा हा सगळा plastic 350ला पडलाय. हे प्लास्टिक म्हणजे आता हे असं बांधायचं असं. वरतून सोडायचं खाली खाली बांधायचं. खाली सोडायचं म्हणजे हे तरी घाण नाही होणार, आतमध्ये पण घाण नाही. हे सर्व फवारा होणार ना बाहेर. होय ते जर झालं नुकसान तर नुकसान. एवढं सर्व खोदकाम घाण झाली आहे ते नुकसान झालं आपलं. सर्व गोष्टीचं एक चांगला काय वाटेल जेव्हा पाणी लागेल तेव्हा चांगलं वाटेल. चांगलं वाटेल. बरोबर ना. तर सर्व एक्सप्लेन केलं ना. आणि इकडे काय हे कोकम सरबत बनवून ठेवलं का इकडे? नाही ते आपल्या बुबूसाठी ठेवलेला होता. बुबू येऊन बस काकी कोकम सरबत आहे ना. ते बघा हे एक्सपेरिमेंट केलं होतं जरा. काय ते थांबत नाही मम्मी म्हणजे काय घाबरत नाही बसतात तिकडे. घाबरत नाही बुबू आपली घाबरत नाही. आमची बुबू येऊन बरोबर त्याच्या बाजूला येऊन बसते. बसते. आता ती बाहेर असेल कुठेतरी इकडे. ते बघा एक तिकडे. आणि हे बघा ही माती बघ मम्मी निघालेली. किती माती निघाली काली काली. हां आता हीच माती पाणी टाकलं ते कसं ते एकदम जड होणार एक सिमेंट सारखी होईल. सिमेंट सारखी माती आहे ती. बरोबर ना. ही बसली आहे ते पंपावर. हां मग ही सर्व पंप म्हणून ही जाम झाली असेल. ही बघा बुबू इकडे. ही जरा ते औषधं आणली होती. तर हां आता औषधाचा विषय निघाला तर याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगून पण टाकतो बघा. औषधं आणलेत माहिती तिला मम्मी. तर आमचे एक दुसरा मेल डॉग आहे ना मम्मी बाळू. आणि हा बसलाय तो वाळूमध्ये बसलाय वाळू. आणि आपला एक काळू. त्यांच्यासाठी मी औषधं आणले दाखवले तुला मी. तुम्हाला पण औषधं दाखवतो बघा. इथे बघा हे बघ हे स्प्रे आणलं मी त्यांच्यासाठी. हे फुकट नाही देत. हे किती रुपयात आहे? मी बोललो स्ट्रीट डॉग तरी डॉक्टरांनी पैसे घेतले. हां हे 400 रुपयाचं आहे. हे स्प्रे काय माहिती आहे का उघड जरा हे उघड. हे आम्ही आमच्या कालूसाठी आणलेलं आहे. उघड ते. हे बघा ही बॉटल आहे आणि त्याला स्प्रे आहे. हे कसला स्प्रे आहे माहिती आहे मम्मी? त्यांच्या अंगावर बघ ते किडे बिडे बसतात. हां तर हे स्प्रे तिघांच्या अंगावर मारायचं आहे नाही दोघांच्या अंगावरती. तिसऱ्याला काय आणलं दाखवतो. हे स्प्रे मारलं की ते पाखरू आहे ते आहेत ना. तू काय बोलते की गोचिड ते बसणार नाही. आणि हे औषध दिलं एक डॉगचं औषध आहे. हे तो एक बाळू आहे बा आपला त्याला स्किनला जरा प्रॉब्लेम झाला आहे. त्याला एक गोळी 1 दिवसाला द्यायची. खोल जरा ही कशी खाणार तो. त्याला आता ना चिकन बॉल्स बनवून किंवा अंड्यामध्ये देऊन काहीतरी रोल करून दिली पाहिजे. एक द्यायची आणि 4 दिवसांनी एक द्यायची आहे. दोघांमध्ये त्याचा असर होईल बोलले ते. हे 400 आणि ही मला फ्री दिली त्यांनी. हां ही 100 रुपयाची ही मला फ्री दिली. हे 400 रुपीज. तर हे आता आपल्याला त्यांना मारायचं आहे आणि त्यांना पण व्यवस्थित करायचं आहे. आणि आता जे आपले गेस्ट येतील इकडे आपल्याकडे तर ते विचारतील मम्मी इकडे टेम्परेचर कसं आहे? गरम आहे. हां गरम होतं दुपारचं गरम होतं. तर दुपारचं तुम्ही बाहेर फिरायला गेलात की काही प्रॉब्लेम नाही. काव्य हाय कर बाय. तर जेवलीस तू? जेवलीस? नाही जेवण बनवलंय जेवण. हां गोल्डमध्ये आपली माणसं आली आहेत का? नाही आली. गोल्ड बुक आहे का पण? बुक आहे. कुठे गेले ते गणपती पोहायला गेलेत. सिल्वर बुक आहे का? बुक आहे. पाठचा ट्विन 1 बुक आहे पाठचा. बुक आहे. ट्विन 2 आता येणार आहे. हां ट्विन 2 म्हणजे आज 4 रूम बुकड आहेत. उद्या पण बुकड आहेत. म्हणजे आता गोल्ड सिल्वर नाही मिळालं तर ट्विन रूम तरी माणसं घेतात. बरोबर आहे ना. आता हवा आली आहे दुपारची वेळ हवा आली आहे. आणि हे ढगं बघा सर्व. आपली झाडं पण मेली बिचारी हा? चिखल पडून. झाडं एका बाजूची कशी झालेत बघा. आय होप तुम्ही सर्वांनी पण प्रे करा. आम्ही पण पॉझिटिव्हच आहे. अजून पण एवढा सर्व करून आम्ही नेगेटिव्ह नाही होतो की पाणी आपल्याला लागेल. आणि जर पाणी लागला तर जे हे झाडं आहेत ना हे जे मल्टिपल झाडं आम्ही इकडे ग्रो करणार. आम्ही झाडं का नाही ग्रो करत आहे तर पाण्यामुळेच. पाण्याचं शॉर्टेज असल्यामुळे. आणि बोरवेल पण मी का मारली माहिती आहे काय? परत एक रिक्वेस्ट आहे जे आपल्याकडे गेस्ट येतील त्यांनी पाणी जरा सांभाळून वापरा. कारण जे मी 700, 750, 800 रुपये टँकरला टाकायचो ते माझे 2 पट तर फिक्स जातात.
2 पट 3 पट पैसे जातात आणि आहेत. पाणी आणि वेळेवर येत समजा आपण बोललो की त्याला पाणीचं टेन्शन नाही, द्या 1,500 देतो मला टँकर पाठवा, तर ते काय म्हणतात डबल पैसे देऊन पण पाणी मिळत नाही, कारण पाणीच नाही आहे. पाणीच नाही ना, ठीक विहिरीमध्ये पाणीच नाही तर ग्राउंड लेवल ग्राउंड वॉटर जर संपला एप्रिल आणि मे मध्ये गरमीमध्ये, ते खाली अजून खाली जातं, तर विहीर जरा आटतात. नंतर मग पावसात आणि थंडीत मध्ये वरती येतं, तेव्हा काय एवढी पाण्याची गरज नसते. पण जे एप्रिल आणि मे मध्ये जरा पाणी आपण जपून वापरा. आपल्या इकडेच नाही तर दुनियामध्ये सर्वीकडे जर तुम्हाला पाणी जर मिळतंय ना व्यवस्थित, तर तुम्ही खूप लकी आहात. बरोबर आहे. पाणी सप्लाय तुमच्याकडे चांगला आहे, फ्रेश वॉटर आहे, पिण्यासारखं आहे, तर तुम्ही खूप लकी समजा. कारण पाणीची जेव्हा कमतरता असते ना, आता तुम्हाला माझाही सांगतो, इथे दिसते ही बॉटल, कोण ही अर्धी झालेली बॉटलसुद्धा फेकतील, पण आपण ती फेकणार नाही, आपण ती झाडांना टाकणार. बरोबर ना? किंवा आधी वरती बघा सर्व गॅसचे जर अर्धे असतील ना, तर ते मी एक करून मग किंवा थोडी करून सर्व झाडांमध्ये टाकतो. म्हणजे पाणी इकडे एवढं सेव्ह करावं लागतं. इवन भांडीचं पाणी, बाकीचं पाणी असं सेव्ह करून झाडांमध्ये टाकावं लागतं. तर पाणी पण तुम्ही जपून वापरा. पाण्यासाठी बघा किती खटपट आहे इकडे. बाजूची झाडं बघा सेफ आहे, ते फुल बघ केवढं आलंय जास्वंदीला, दाखव. हां तिकडे आलं बघा. तर आपण तेच म्हणतो ना मम्मी, हे बघ पाणी असल्यावर हे फुलं बिलं येतात एवढी. एवढं फुल आलं. हे डल झाला बघ, हे मेला काय? हा तो गेला. 1 2 3 हा मोठावाला ना. मस्त आलंय ना फुल, दाखव इकडे. तर लास्टला आपण एक म्हणू, सेव्ह वॉटर, सेव्ह एन्व्हायरमेंट. बरोबर, सेव्ह अर्थ. पाणी जपून वापरा आहे ना, आणि वेस्ट करू नका. वेस्ट नका. बाय बाय. कुठे पण गेलात तरी पण बाय बाय. बाय.